नमस्कार. आज आपण ही पारंपरिक पद्धतीने छोट्या फणसाची भाजी कशी करायची आणि ती सुद्धा जवळा वापरून कशी करायची ते बघणार आहोत. ही आमच्या घरी केली जाणारी एकदम पारंपरिक आणि जुन्या पद्धतीमध्ये केली जाणारी अशी ही भाजी आहे. सीजनल भाजी आहे, फार पौष्टिक आहे आणि तितकीच रुचकर आहे. चला तर मग आता ही भाजी कशी करायची ते बघूया. तर हा बघा, मी हा छोटा फणस घेतलेला आहे. मोठ्या फणसाची भाजी वेगळी होते आणि ह्या छोट्या फणसाची भाजी करण्याची पद्धत वेगळी आहे. तर हा असा छोटा फणस आहे. हे बघा, तर सीझन आहे सध्या ह्या छोट्या फणसांचा. भाजीवाल्यांकडे म्हणा किंवा तुम्ही गावी राहत असाल तर गावी तुम्हाला हे सहज सध्या उपलब्ध होतील. तर हा साफ कसा करायचा ते बघूया. तर वाटीत मी थोडंसं खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि ते मी दोन्ही हातांना लावून घेतलेलं आहे. कारण ह्या फणसाच्या आतमध्ये चीक असतो किंवा डिंक असतो, तो आपल्या हाताला चिटकू शकतो, म्हणून थोडंसं खोबरेल तेल लावायचं. ज्या सुरीने कापणार आहोत त्याला पण आपल्याला खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतरच हा फणस आपल्याला कापायला घ्यायचा आहे. हे बघा, आतमध्ये थोडासा पांढरा सरसा चीक असतो, फार चिवट असतो तो, त्यामुळे तेल लावून आपल्याला आधीच हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि नंतर हा फणस कापायचा आहे. हे बघा, मस्त असा फ्रेश असा हा फणस आहे. बघू शकता तुम्ही, आतमधनं थोडासा पांढरट चीक निघत आहे. तर त्याची जी वरचा जे देठाकडचा भाग आहे तो सगळा काढून टाकायचा आहे. हे बघा, आणि त्याला असं मधनं चिरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि याच्या आपल्याला आता छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फणस कसा साफ करायचा आहे ते पूर्ण व्यवस्थित बघून घ्या. हा फणस साफ करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. हे बघा, थोडाफार डिंक असेल तर तो थोडासा टिश्यू पेपर किंवा एखादा कागद घेऊन तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्याच्या अशा छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे. आणि त्याचा हा वरचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा, वरचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि मागची जी सालीकडचा जो भाग आहे तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मधला तेवढा छोटासा जो गर आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, फक्त जो मधला गर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आता वरचा जो भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे आणि आता सालीकडचा जो मागचा जो भाग आहे तो मी आता काढून टाकणार आहे. हे बघा, आणि एवढा जो मधला जो भाग आहे तोच आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. तर असा हा सगळा फणस आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. हे बघा, तर सगळा फणस मी साफ करून घेतला आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. हे बघा, पाण्यामध्ये मी व्यवस्थित ठेवून दिलेला आहे जेणेकरून तो अजून काळा पडणार नाही. समजा तुम्ही नुसता असा बाहेर ठेवला तर तो काळा पडेल. आणि नंतर मग कुकरमध्ये याला आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यात थोडंसं पाणी आणि किंचित पाव चमचा मीठ घालून याला आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. हे बघा, 4 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे आणि एका गाळणीवर मी हे ओतलेलं आहे जेणेकरून त्याच्यामधलं पाणी जे असेल ते निघून जाईल. मस्त असा मऊसर फणस झालेला आहे आणि मी याला हाताने स्मॅश करून घेतलेला आहे. तुम्ही इथं स्मॅशरचा वापर करून सुद्धा याला स्मॅश करून घेऊ शकता. हे बघा, कुकरमध्ये अगदी थोडं पाणी घालून याला मस्त अशा 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. परफेक्ट फणस शिजतो. हे बघा, आणि पूर्णपणे मी हा जो फणस आहे तो मी छान असा स्मॅश करून घेतलेला आहे. हे बघा, तुम्हाला जर हाताने कठीण वाटत असेल तर पावभाजीच्या स्मॅशरने याला छान असं स्मॅश करून घ्या. आता फोडणी करून घेऊया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मस्त एकदम छान अशी भाजी लागते. एकदम पारंपरिक पद्धतीची, मालवणी पद्धतीची ही भाजी आहे. आमच्या गावी ही नेहमी केली जाते आणि अशाच पद्धतीने केली जाते. खूप छान लागते. आता मोहरी तडतडली की याच्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची, इथं मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या तिखट अशा ह्या मस्त अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्याचा ठेचा नंतर याच्यामध्ये तेलामध्ये घालायचा आहे आणि छान अगदी हा ठेचा जो आहे तो तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. लसणीचा मस्त असा खमंग असा वास यायला पाहिजे. हे बघा, मस्त असा ठेचा परतवून घ्यायचा. मस्त असा लसणीचा छान अगदी खमंग असा वास येतो. हे बघा, मस्त लसूण परतवून झाल्यानंतर मग याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर 2 मोठे कांदे आहेत ते मी बारीक चिरून घातलेले आहेत. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं या भाजीमध्ये. खूप छान लागते ही भाजी. आता प्रत्येक ठिकाणी ही भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. हे बघा, कांदा परतवून मी घेतलेला आहे.
खूप जास्त पण परतवून नाही घ्यायचा, फक्त मऊ पडेल इतपतच आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. तर प्रत्येक ठिकाणी ही भाजी करण्याची पद्धत वेगळी आहे. ही कोकणातली मालवणी पद्धतीतली भाजीची पद्धत मी तुम्हाला आज दाखवलेली आहे, जी आमच्या घरी नेहमी केली जाते. आणि नंतर मग याच्यामध्ये हा स्मॅश केलेला फणस आहे तो घालायचा आहे. खूप ह्या सीझनमध्ये ही भाजी खूप चवदार लागते. आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा धणा जिरा पावडर घातलेली आहे. मस्त चव येते धणा जिरा पावडरमुळे या भाजीला. अगदी धणा जिरा पावडर नसेल तर थोडेसे धणे कुटूनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. फणस उकडताना आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे इथं थोडं मीठ कमीच वापरायचं. आणि आता हे सगळं छान अगदी एकत्र करून घ्यायचं. हे बघा मस्त अगदी छान एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला जर ही भाजी हिरवी मिरची वापरून करायची नसेल तर याच्याऐवजी तुम्ही इथं मसाला वापरला तरी चालेल. आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, 2 ते 3 चमचे, कारण याला आपल्याला एक मस्त अशी वाफ द्यायची आहे त्याच्यासाठी. आता मी ही भाजी आहे ती जवळा घालून करणार आहे. तर हा जवळा आहे, सुका जवळा. 1 वाटी सुका जवळा मी घेतलेला आहे. जवळा मस्त स्वच्छ करून घेतला, स्वच्छ धुवून घेतला आणि 1-2 मिनटासाठी मी याला फक्त पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे, जेणेकरून तो थोडासा मऊ होईल. तर भाजीला बघा मस्त वाफ आलेली आहे. हे बघा ही अशी वाफ दिल्यामुळे भाजी खूप परफेक्ट तयार होते. आणि नंतर हा जो जवळा आहे जो धुवून मी 2 मिनटासाठी पाण्यामध्ये ठेवलेला तो मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. जवळ्यामुळे ही भाजी खूप छान लागते. तुम्ही जर जवळा खात नसाल तर ही इथं जो जवळा वापरला आहे तो ती स्टेप तुम्ही स्किप केली तरी चालेल. आणि नंतर मग याच्यामध्ये ओलं खोबरं थोडंसं घातलेलं आहे. आणि आता हे पुन्हा मी छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा मस्त अशी आपली भाजी इथं ही तयार होणार आहे. ओलं खोबरं आणि जवळा स्किप करूनसुद्धा तुम्ही नुसती ही भाजी करू शकता, फार अप्रतिम लागते. तर जवळा आणि ओलं खोबरं वापरल्यामुळे ही भाजीची जी चवीची जी लेवल आहे ती अजून इम्प्रूव्ह होते. हे बघा असं छान असं एकत्र करून घ्यायचं आणि याला एक वाफ येऊ द्यायची, झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि 1-2 मिनटाची याला मस्त अशी वाफ येऊ द्यायची. हे बघा वाफ छान आलेली आहे. मस्त अशी आपली बघा ही भाजी इथं जवळा वापरून फणसाची भाजी तयार झालेली आहे. परफेक्ट, खूप चवदार अशी भाजी लागते. तुम्ही चपाती भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता, रोजच्या जेवणातसुद्धा ही भाजी घेऊ शकता. खूप सुंदर अशी ही आपली इथं भाजी तयार झालेली आहे. परफेक्ट. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.